मराठी डिजिटल मीडियामध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ट्रॅडिशनल मार्केटिंग आणि डिजिटल मार्केटिंग याबद्दल फरकांबद्दल जाणून घेणार आहोत. फरक जाणून घेत असताना आपण विज्ञानातील पारंपरिक आणि अपारंपरिक ऊर्जेच्या स्रोतांबद्दल जाणून घेणार आहोत आणि हे विज्ञानातील उदाहरण आजच्या आधुनिक पद्धतीतील मार्केटिंगशी कसं जुळतं हेही पाहणार आहोत. शाळेत असताना विज्ञान विषय आपण शिकलो. विज्ञान विषयात पारंपरिक ऊर्जा म्हणजे काय, अपारंपरिक ऊर्जा म्हणजे काय हे सुद्धा शिकलो आहेच. त्यामुळे त्यांचे फायदे त्याचबरोबर तोटे काय आहे हे आपल्याला माहीतच आहे. ट्रॅडिशनल मार्केटिंग आणि डिजिटल मार्केटिंग पाहताना हे विज्ञानात शिकलेल्या उदाहरणाचा उपयोग आपण करणार आहोत. त्यामुळे हे उदाहरण आपल्याला काही नवीन नाही. पारंपरिक ऊर्जा म्हणजे जे ऊर्जेचे स्रोत काही ठराविक काळानंतर संपुष्टात येतील, जसे की पेट्रोल, डिझेल म्हणजे सर्व प्रकारची इंधने इत्यादी. अपारंपरिक ऊर्जा म्हणजे जे ऊर्जेचे स्रोत पुनर्वापर करून वापरात आणता येतील, जसे हवा, पाणी, जे स्रोत कधी संपुष्टात येणार नाहीत असे. ट्रॅडिशनल मार्केटिंगमधील स्रोत खालीलप्रमाणे. जर तुम्ही विद्यार्थी असाल तर तुमचे स्रोत थोडे वेगळे आहेत. जर तुम्ही नोकरदार असाल तर तुमचे स्रोत थोडे वेगळे आहेत. जर तुम्ही व्यावसायिक असाल तर तुमचे स्रोत थोडे वेगळे आहेत. सर्वप्रथम विद्यार्थ्यांच्या संदर्भातील स्रोत जाणून घेण्यापूर्वी त्यांच्या मर्यादा कोणत्या आहेत हे आपण जाणून घेऊया. मर्यादा 1, शाळा. मर्यादा 2, ते जिथे राहतात तो परिसर. जर शाळेत कोणताही प्रोग्राम असेल तर त्याची अनाउन्समेंट एका शिक्षकांकडून कॉमनली केली जाते, म्हणजेच प्रोग्राम कॉलिंग केली जाते. मग काही ठराविक मुले प्रत्येक वर्गात जाऊन त्या संदर्भातील माहिती आणि पत्रिके आपल्याला वाटतात, म्हणजे पॅम्पलेट वाटतात आणि प्रोग्रामबद्दल जागरूकता निर्माण करतात. अशा प्रकारे प्रोग्राम घेण्यात येतो. ह्या उदाहरणात आपण ट्रॅडिशनल मार्केटिंगचे 2 पर्याय बघितले, ते म्हणजे कोल्ड कॉलिंग आणि पॅम्पलेट. जर त्या विद्यार्थ्यांनी त्या प्रोग्रामची माहिती आपल्या राहतात त्या परिसरात दिली तर त्याचा उपयोग दुसऱ्यांना पण होईल. त्यामुळे पॅम्पलेट वाटणे आणि प्रोग्राम कॉलिंगच्या पद्धतीने विषय मांडता येऊ शकतात हे आपण पाहिले. जर तुम्ही नोकरदार असाल तर तुम्ही एका ब्रँडच्या अंतर्गत आहात, त्यामुळे ती एक ओळख तुमच्याकडे असते. त्या ब्रँडमुळे तुम्हाला आयडेंटिटी भेटते. जर तुम्ही त्या ब्रँडचे विक्रेता असाल तर व्हिजिटिंग कार्ड्स भेटतात, पॅम्पलेट किंवा लिफलेटही भेटतात. तसे प्रोडक्ट संदर्भात असेल तर ते सुद्धा प्रोडक्ट आपल्याला भेटतात. त्यामुळे नोकरदारांकडे मार्केटिंगसाठी खालील मार्ग उपलब्ध आहेत. ब्रँडमुळे तुमची झालेली ओळख, ब्रँडचे पत्रक, लिफलेट किंवा पॅम्पलेट आणि प्रोडक्ट हे एकत्रित करून सांगण्याच्या पद्धतीला मार्केटिंग म्हणतात. मग तुम्ही डोअर टू डोअर जाऊन मार्केटिंग करू शकता. तुम्ही मोबाईल, टेलिफोनवरून संवाद साधू शकता किंवा ग्राहकांना तुमच्या ऑफिसमध्ये बोलवू शकता. याचा चांगला उदाहरण म्हणजे LIC एजंट आणि त्याने आकलन केलेली मार्केटिंग पद्धती. तिसरा स्रोत म्हणजे व्यवसाय किंवा एखादा ब्रँड. जर एखादा ब्रँड असेल तर तो सर्वप्रथम आपली जाहिरात करणार. जाहिरात करताना तो न्यूजपेपर, रेडिओ, एक्झिबिशन, कॉन्फरन्स, ब्रॉडकास्टिंग टूल म्हणजेच TV, डायरेक्ट मेल इत्यादी माध्यमांचा उपयोग मार्केटिंगसाठी करणार आणि व्यवसायाचे किंवा ब्रँडचे नाव वाढवणार. ह्यामध्ये व्यावसायिक, न्यूजपेपर, रेडिओ आणि TV या पर्यायांचा वापर करणार आहे. म्हणजे ट्रॅडिशनल मार्केटिंगमध्ये मग ते विद्यार्थी असो, मग ते नोकरदार असो, मग ते व्यावसायिक असो, आपली प्रगती करण्यासाठी हे पर्याय वापरणार आहेत. त्यामुळे डायरेक्ट मेल, ब्रॉडकास्टिंग म्हणजे TV, पॅम्पलेट, कोल्ड कॉलिंग म्हणजे टेलिफोन किंवा इतर माध्यमातून संवाद साधणे आणि एक्झिबिशन, कॉन्फरन्स, रेडिओ या माध्यमांच्या साहाय्याने आजपर्यंत मार्केटिंग आपण करत आलो आहोत. त्यामुळे आता डिजिटल युगात आपण वावरत आहोत आणि बदलाव हा गरजेचा आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण डिजिटल मार्केटिंगबद्दल जाणून घेणारच आहोत. नमस्कार.